નરસિંહ સાહેબ ના ગંડવાઈ ચા આઈડિયા તું દીધીસ આત્યા ભાઈ લા ગંડવાઈ ચા આઈડિયા આઈ લેતા એની દીલી ના પરગોડ હરવસુ ના લે માતરીલા ગે ગે અરે વાહ ક્યા વાત હે માતરી ચા લગા આમ તા આપલે છાતા તે પાઈજ તસ નાચવતા એની દીલી પણ એક ધ્યાન આટ્યો નરસિંહ સાહેબાચે લગીન હોનાર મને તું ગુડિયાલા બાશીન બાંધી નખો તુજી આગ લાવલીસ ના આગી સતત તેલ હોતત રા આતે ભાઈલા દિલ્હીલા નહીં નેતા યેણાર અહો પણ ડોક્ટરાંકડે ગેલ્યાવર ત્યાંના બરં વાટેલ અસં નહીં કા સાંગિતલત તુમ્ही જોપર્યંત માઝે લગ્ન ઠરત નહીં તોપર્યંત તી કોણત્યાહી ડોક્ટરાંકડે ટ્રીટમેન્ટ ઘેણાર નહીં ह्या सगळ्यातून कायम स्वरूपी तोडगा काढायचा असला तर काही निर्णय आपल्याला कठोरपणे घ्यावे लागतील कारण शेवटी आपला हेतू साध्य झाल्याशी आपल्याला मतलब आहे पण मग नक्की काय विचार केलायस तू त्याआधी अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे मारुतरावांचा फोन आला होता मी त्यांना सुद्धा आपल्या सगळ्या अडचणी सविस्तरपणे सांगितल्या त्यांनी तितका वेळ सुद्धा दिला मला आणि त्यांनी जो तोडगा सुचवला तो खरंच उत्तम आहे असं मला वाटतं त्याप्रमाणे आपण वागलो सगळ्या अडचणी दूर होतील जनकी अजून एक गोष्ट म्हणजे बेंगलोरला माझे एक महत्त्वाचं काम होतं मला जाता येईल की नाही शंका होती पण अमृता म्हणाली की मी जाते आणि ते काम करते म्हटलं ठीक आहे तिला जर कामाचा अनुभव मिळणार असेल शिकायला मिळणार असेल तर तिनं जरूर शिकावं कधी निघते ती आज आज संध्याकाळचीच फ्लाईट आहे तिची जीव गेला तरी पेपर वर सह्या करायच्या नाही एका सही साठी किती दिवस ताट कळवायचं रे त्यांना काहीतरी ठरवायला पाहिजे आपल्याला आपली एकदा का ग्रह फिरले ना वाराच्या भावात जाऊ आपण आणि म्हणून सावध राहायला हवं नाही तर तो नरसिंह आता शांत वाटत असेल पण कधी गरजेना करेल सांगता येत नाही तुम्हाला मोठ्या साहेबांनी बोलवलंय दोघांनी आम्हाला बोलवलत का तुमचं जे काही सामान वगैरे आहे ते आवरा आणि संध्याकाळच्या आत या घरातून चाल तेव्हा हॉटेलचं काम केव्हा सुरू झालंय लय माज आला होता ना तुम्हाला एका सहीसाठी वेठीस धरलं होतंस मला काहीही न करता जे 2 करोड रुपये देणार होतो ना विसर आता ते एक छदा मिळणार नाही कोर्टात गेलो ना निकाल आमच्याच बाजूला लागे जा जा कोर्टात जा एखादा चांगला वकील बघ माझ्या विरुद्ध केस ठोका हात जोडते तुमच्या समोर असा अन्याय नका करू आमच्या आम्हाला घरात ना बाहेर नका काढू सर आम्ही रस्त्यावर येऊ साखी साहेब जानकी ताई तू तरी सांगकी त्यांना ज्यांच्या जीवावर तुम्ही उड्या मारत होतात ना ते तरी तुमच्या पाठीशी उभे राहतात काय बघायचंय मला आता 10 वाजलेत संध्याकाळी 4 नंतर तुम्ही घरात दिसता का म्हणे आता बुडत्याला एकच काळीचा आधार आईल्या ताई तिचा उद्धार करणार राम तिला भेटेल तेव्हा भेटेल आधी ती आपला उद्धार करते का बघायला पाहिजे पण ती खडूस बाया कशाला आपल्याला मदत करते तिचा हात धरून तर बघू नाही तर धरू तिची मान आहे काय त्याच एवढ भेटून येते त्यांना 1 मिनिट भीक मागायला चलल्यासारखी चेहरा करून जा भिकारणीसारखी अशी ऍक्टिंग कर अशी ऍक्टिंग कर इथे आईल्या नावाच्या दगडाला 5000 फुटला पाहिजे